संगणक युगात काळानुरूप अनेक बदल होत आहेत, हे बदल आत्मसात करणं गरजेचं आहे असं प्रतिपादन आमदार ऋतुराज पाटील यांनी केलं. कोल्हापुरातील जवाहरनगर मधील प्रशिक्षण केंद्रात संगणक प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. जवाहरनगर इथल्या सीरत मोहल्ला इथं नगरसेवक भूपाल शेटे यांच्या प्रयत्नातून सांस्कृतिक सभागृह उभारण्यात आले. या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या प्रशिक्षण केंद्रासाठी नामदार सतेज पाटील यांनी संगणक भेट दिलेत. आज आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संगणक प्रदान करण्यात आले. यावेळी आमदार ऋतुराज पाटील यांनी भागातील समस्यांबरोबरच नवनवीन उपक्रम राबवताना प्रत्येकानं हातभार लावावा असं आवाहन केलं. कारण आपल्या मतदारसंघ जेव्हा पुढे नेतो तेव्हा तिथला आमदार किंवा ऋतुराज म्हणून मी एकटं जे काही करू शकत नाही. ऋतुराजला जोपर्यंत तुम्ही सांगत नाही की बाबा आमच्या इथे ही मागणी आहे, आमच्या इथे हे आज त्या ठिकाणी कमी पडतो, तोपर्यंत ऋतुराज पाटील एकटं काही करू शकत नाही. त्यामुळे जेव्हा मी आमदार झालो तेव्हा तुम्ही देखील आमदार झालेला आहात. त्यामुळे इथं बसणाऱ्या प्रत्येकाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रत्येकाने त्या ठिकाणी हातभार लावावं, आपलं जे काही त्या ठिकाणी योगदान असेल हे अशा पद्धतीने द्यावं अशी माझी नम्र विनंती. माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी या परिसरात सांस्कृतिक सभागृह उभारताना नामदार सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील यांनी मोठं सहकार्य केल्याचं सांगितलं. यावेळी सिद्दीक कच्ची, जाफर मोमीन, इम्तियाज बागवान, विजय पाटील, प्रसन्न वैद्य, जावेद सय्यद, रियाज बागवान, अरुण बारामते, निलेश सोनवणे, प्रसाद शेटे, बाबू बुचडे, चाचा शेख यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.